बघा ही कांद्याची खेकडा भजी किती मस्त कुरकुरीत आणि खमंग झालेली आहे। वरून खरपूस आणि आतून एकदम मऊ। पावसाळ्यासाठी अगदी परफेक्ट बेत आहे बघा। नमस्कार, मी कविताच टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते। आज आपण सिंहगड स्टाईल कांदा भजी म्हणजेच खेकडा भजी कशी करायची ते अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत। पावसाळा सुरू झाला की गरमागरम कुरकुरीत कांदा भजी खाण्याचीच मजा काही और आहे। खूप जणांना असं वाटतं की खेकडा भजी म्हणजे खेकड्यापासून बनवतात की काय, पण तसं अजिबात नाही। कांद्याचा जरा वेगळा खेकड्यासारखा विचित्र आकार येतो ना, म्हणूनच याला खेकडा भजी म्हणतात। सिंहगडावर गेल्यावर तिथल्या मस्त वातावरणात ही भजी, पिठलं, भाकरी, मटक्यातील ताक खाण्याची मजाच काही वेगळी आहे। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे। कांदा अगदी पातळ कसा कापायचा, पाणी न घालता कांद्याच्याच पाण्यात बेसन कसं भिजवायचं, बेसन कमी आणि कांदा जास्त का ठेवायचा, आणि भजी 3च बोटात अलगद धरून मीडियम गॅसवर अशी कुरकुरीत तळायची। सोबत कांद्याच्या चटणीची रेसिपी पण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे। रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे। कुठेही स्किप न करता पूर्ण पहा। चला तर मग ही मस्त कुरकुरीत सिंहगड स्टाईल खेकडा भजी कशी करायची ते पाहूया। तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे। इथे मी 4 मोठे कांदे ना असे पातळ स्लाइस करून घेतलेले आहे। शक्य होईल ना तिथपर्यंत पातळच करा, म्हणजे भजी आहे ना आपली छान मस्त कुरकुरीत बनतात। हा कांदा आहे ना एका भांड्यामध्ये काढून घेते मी। या कांद्यामध्ये ना 1 चमचा मीठ घालून घेते आणि हे मीठ आहे ना सर्व कांद्याला ना व्यवस्थित चोळून घ्या। मीठ घातल्यामुळे ना छान कांद्याला पाणी सुटेल आणि त्याच्यातच आपल्याला बेसनाचं पीठ घालायचं आहे। वरनं पाणी अजिबात घालायचं नाहीये। मस्त पाणी सुटेल आणि त्याच्यानेच आपली ना कांदा भजी छान मस्त कुरकुरीत होणार। व्यवस्थित मीठ सगळ्या कांद्याला ना चोळून घ्या आणि कांद्याच्या पाकळ्या आहे ना थोड्याशा हाताने अशा मोकळ्या पण करून घ्या। खूप सोपी आहे ही कांदा भजी करायला। आपल्याला कांदा भजी खाण्याची इच्छा झाली ना 10 ते 15 मिनिटात बनणारी आहे बघा। फार मसाले पण लागत नाही। आज आपण सिंहगड स्टाईल कांदा भजी करणार आहोत। याला कोणी कोणी खेकडा भजी पण म्हणतात। पूर्ण मीठ आहे ना व्यवस्थित कांद्याला चोळून घेतलेलं आहे बघा। हे असंच आपण एक 5 ते 10 मिनिटं झाकून रेस्ट करायला ठेवूया। त्यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका तुम्ही, मग कांद्याला खूपच जास्त पाणी सुटेल आणि मग आपल्याला जास्त बेसन टाकावं लागेल। यामध्ये आपल्याला बेसन जास्त नाही घालायचं आहे, कांदा जास्त घालायचा। एक 5 ते 10 मिनिटच फक्त ठेवा। 10 मिनिट झालेले आहे बघा। कांद्याला आहे ना छान मस्त पाणी सुटलेलं आहे बघा। याच पाण्यामध्ये आपल्याला बेसनाचं पीठ घालून पीठ भिजवायचं आहे। यामध्ये मी आता मसाले घालते सुके, थोडी कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा लाल तिखट। हे लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता। यामध्ये तुम्ही हिरवी मिरची घातली तरीही चालेल, पण आज आपण सिंहगड पद्धतीने करतोय ना तर तिथं लाल तिखटच घालतात, त्यामुळे मी लाल तिखट घातलेला आहे। थोडासा ओवा ना हातामध्ये व्यवस्थित चोळून घ्या। हिंग थोडा, हिंग आणि ओवा मी यासाठी घातलेला आहे की ही भजी आहे ना आपल्या पोटाला बाधू नये, कारण यामध्ये बेसनाचं पीठ आहे ना। अगदी थोडीशी हळद, हे सर्व मसाले आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता मी यामध्ये बेसनाचं पीठ घालते। बेसनाचं काही प्रमाण नाही आहे याच्यामध्ये, जितकं बसेल ना तितकं घालणार आहे। सुरुवातीचे मी 4 ते 5 चमचे टाकते। परत लागलं तर परत आपण टाकूया। आता हे हातानेच व्यवस्थित मिक्स करते। मिक्स करताना ना अलगद हातानेच मिक्स करा तुम्ही। हे आणखी मी थोडं बेसन घालते याच्यामध्ये, अजून आपल्याला लागणार आहे बेसन।
बेसन बघा व्यवस्थित मिक्स केलेलं आहे। यामध्ये मी एक 7 चमचे बेसन घातलेलं आहे बघा। वाटीने मोजलं ना तर अर्धी वाटी ते पाऊण वाटीच्या मध्ये घातलेलं आहे। आता आपण याची भजी करूया। गॅसवर कढईमध्ये ना तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल पण चांगलं गरम झालेलं आहे ना। यातलं 2 चमचे तेल आहे ना या पिठामध्ये मी घालून घेते। आता आपण भजी करूया। ही भजी आहे ना सोडण्याची एक पद्धत आहे। ही भजी आहे ना हे 3 बोटातच धरा आपल्या। अगदी अशी गच्च दाबून जर तळली ना तर व्यवस्थित ना कुरकुरीत होत नाही भजी। ही अशी अलगद हे भजी आहे ना ही अशी 3 बोटातच धरा आणि अशी हे सोडायचं। यामध्ये बेसनाचं पीठ ना आपण खूपच कमी वापरलेलं आहे आणि या भजींना ना असा कोणता आकार नसतो, असा खेकड्यासारखा तसा पण आकार असतो। त्यामुळेच ही भजी छान मस्त कुरकुरीत लागतात। हे सोडताना बघा मी अलगद ना या 3 बोटातच फक्त भजी उचलत आहे बघा। ही भजी आहे ना आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायची आहे। फुल गॅसवर जर तळली ना तर वरनं लवकर लाल होतील आणि आतमधनं ना व्यवस्थित ना कुरकुरीत होणार नाही। आणि बारीक गॅसवर तळली ना तर मग तेलकट होतात ही भजी। एका बाजूने छान झाली आहे बघा। पलटून घेते दुसऱ्या बाजूने पण छान मस्त कुरकुरीत तळून घेऊया आपण। पावसाळ्यामध्ये ना कांदा भजी खाण्याची मजाच काय और आहे आणि बनवायला किती सोपी आहे। एकदम 10 ते 15 मिनिटात बनणारी आहे बघा ही भजी। फार काही मसाले पण लागत नाही जास्त याला। पावसाळ्यामध्ये कांदा भजी आणि मस्त गरमागरम आल्याचा मसाला चहा खूप छान लागतात चवीला। दोन्ही बाजूनी छान भजी मस्त खरपूस तळून घ्या व्यवस्थित। काय लोकांना वाटतं ही खेकडा भजी आहे ना म्हणजे खेकड्यापासून बनते का काय, पण तसं नाही आहे। हा कांद्याचा जरा विचित्र आकार असतो ना वेगळा, खेकड्यासारखा दिसतो बघा, म्हणून याला खेकडा भजी पण म्हणतात। सिंहगडला गेल्यावर ना तिथलं वातावरणच एवढं छान आहे ना, तिथं एवढं वरती गड चढून ना छान भूक पण लागते आणि तिथं मस्त पिठलं भाकरी, ही कांद्याची भजी, ताक, मटक्यातलं दही असतं बघा, छान लागतं ते। आणि याच्याबरोबर ना एक कांद्याची चटणी पण देतात ती पण खूप छान लागते चवीला। त्याची पण रेसिपी ना या भजी बरोबर दाखवणार आहे मी। तुम्ही कधी सिंहगडला गेला नसाल ना तर नक्की जा एकदा। खूप छान वातावरण आहे तिथलं सिंहगड। भजी बघा मस्त तळून झालेली आहे, छान मस्त खरपूस झालेली आहे बघा ही भजी। याच पद्धतीने बाकीची पण भजी तळून घेऊया। भजी सोडताना बघा मी कशी सोडत आहे, अगदी 3च बोटात धरा ही भजी। अगदी अशी दाबून धरली ना अशी भजी तर मग व्यवस्थित ना अशी मोकळी होत नाही, कांदा असा मोकळा झाला पाहिजे। ही पण भजी मस्त तळून झालेली आहे बघा। ही कांदा भजी आहे ना गरम गरमच खूप छान लागते चवीला। भजी बरोबर खाण्यासाठी ना आपण मिरच्या पण तळून घेऊया। या 4 मिरच्या घेतलेल्या आहे आणि मधनं ना कट मारून घेतलेला आहे बघा। तशात जर मिरच्या टाकल्या ना तर अंगावर आपल्या उडू शकतो फुटून, त्यामुळे मिरचीला एक चीर जरूर पाडा तुम्ही। मिरची छान तळून झालेली आहे बघा। एका प्लेट मध्ये काढते आणि मिरचीवर ना थोडंसं मीठ पण घालते, त्यामुळे मिरची ना चवीला खूप छान लागते। आता आपण कांद्याची चटणी बनवूया। सिंहगडवर आपण पिठलं भाकरी घेतो ना त्याच्याबरोबर भजी, कांद्याची चटणी, मस्त थंडगार ताक, असा छान मेनू मिळतो बघा तिथे। याच्यामध्ये ना लाल तिखट घालते। हे लाल तिखट आहे ना माझं फार तिखट नाही आहे, त्यामुळे मी जास्त घातलेलं आहे। चवीपुरतं मीठ,
छान लागते ही चटणी चवीला. बऱ्याच वेळा करून पाहिलेली आहे ही चटणी आणि बनवायला पण खूप सोपी आहे बघा. जेवायच्या अगदी 5 ते 10 मिनिटं आधी केली तरी चालेल ही चटणी. जास्त वेळ नाही करून ठेवायची ही चटणी. तुम्ही सिंहगडला कधी गेला असाल ना, या टाईपची चटणी तिथं बघितलेली असेल बघा. पिठलं भाकर आणि ही चटणी तर खूप छान लागतं आणि थंडगार ताक त्याच्याबरोबर. हे पूर्ण व्यवस्थित कालवून घ्या. व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर ना तेलाची फोडणी देऊया. हे तेल आहे ना मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना थोडासा हिंग घालते आणि ही अशी गरम गरम फोडणी आहे ना या कांद्यावर घालते. असा चुर्र आवाज आला पाहिजे चांगला. तेल आहे ना थोडं या चटणीला जास्तच घाला तुम्ही. पूर्ण तेल चटणी मीठ आहे ना छान व्यवस्थित एकजीव करा. खूप छान लागते ही चटणी चवीला. तुम्ही वरण भाताबरोबर पण खाऊ शकता. ही खिचडी, वरण भात, पराठे, धपाटे त्याच्याबरोबर पण खूप चांगली लागते ही चटणी. आमच्या घरात खूप आवडते. मी नेहमी बनवते आणि बनवायला पण किती सोपी आहे बघा. अगदी 5 मिनिटात बनणारी आहे ही चटणी. चवीला खूप छान झालेली आहे. एकदम मस्त कुरकुरीत झाली आहे बघा. तेलकट पण अजिबात झालेली नाही आहे भजी. चवीला तर एक नंबर झालेली आहे. या कांद्याच्या भजी बरोबर आल्याचा गरमागरम वाफळलेला चहा एक नंबर बेत आहे बघा. खूप छान लागतं चवीला कांद्याची भजी आणि चहा. माझ्या या पद्धतीने एकदा तरी तुम्ही ही खेकडा भजी नक्की करून पहा. खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.